नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय नो एव्हरीथिंग हा यूट्यूब चॅनल। या चॅनलमध्ये मित्रांनो मी तुमचे मनापासून स्वागत करते। आज आपण वातावरणातील बदलामुळे वारंवार होणारी सर्दी, खोकला, ताप यावरती प्रतिबंधक असा हा उपाय मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे। वातावरणातील बदलामुळे जर आपल्याला वारंवार व्हायरल इन्फेक्शन होत असेल तर हे इन्फेक्शन जागीच थांबवण्यासाठी आपल्याला होणारा त्रास आहे तो एका रात्रीमध्ये कसा बरा करायचा यासाठी मी तुम्हाला मित्रांनो अत्यंत साधा सोपा आणि 100% आयुर्वेदिक असा हा मी उपाय आज घेऊन आलेली आहे। याच्या एका वापरानंतर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा झालेला जाणवणार आहे। तर त्यासाठी या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती जे पान दिसत आहे हे आहे विड्याचे पान। हे आपल्याला बाजारामध्ये सहज उपलब्ध होत असते आणि या विड्याच्या पानाचा वापर करून घशातील जे इन्फेक्शन आहे, जर आपल्याला सर्दी झाली असेल आणि वारंवार खोकला येत असेल तर आपल्या घशामध्ये इन्फेक्शन झाल्यामुळेच वारंवार तो खोकला येत असतो। आपल्या छातीमध्ये साठलेला कफ बाहेर पडण्यासाठी तो खोकला आपल्याला येत असतो। तर हा खोकला येऊ नये किंवा जर आपल्याला खूपच सर्दीचा त्रास होत असेल तर ही सर्दी तुमची एका रात्रीमध्ये पूर्णतः कमी होण्यासाठी याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे। त्यासाठी आपल्याला लागणार आहे या ठिकाणी विड्याचं पान घेतलेलं आहे। दुसरा जो घटक आहे तो म्हणजे ओवा। ओवा आपल्या किचन घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होत असतो। या ओव्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्याच्यामुळे आपल्या छातीमध्ये साठलेला कफ वितळवण्यासाठी या ओव्याची आपल्याला नक्कीच मदत होणार आहे। आणि आपला तिसरा जो घटक आहे तो म्हणजे गूळ। गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता। गुळामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्याच्यामुळेच आपल्या जर शरीरातील कॅल्शियमची कमतरता कमी झाली असेल तर आपण गूळ आणि शेंगदाणे याचं सेवन करायचं आहे। याच्यामुळे तुमचं कॅल्शियम झटपट वाढण्यासाठी हा उपाय अत्यंत उपयुक्त असा आहे। चला तर मग मित्रांनो, आज आपण आपला जो उपाय आहे तो करण्यास सुरुवात करूया। या ठिकाणी मी हे जे पानं आहेत ते स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत आणि त्याचा हा जो देठ आहे तो आपण आता कट करून घेऊया। आणि त्यामध्ये चिमूटभर ओवा भरायचा आहे आणि त्याचा आपण विडा बनवायचा आहे। हा जो विडा आहे तो चवीला थोडासा तिखट असणार आहे, त्यामुळे तुम्हाला जर ओव्याची चव आवडत नसेल किंवा जर तुम्हाला उग्र वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये गूळ ऍड करू शकता। आणि हा जो विडा आहे तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे जेवणानंतर याचं सेवन करायचं आहे। हा विडा तुम्ही हळुवारपणे चावून चावून खायचा आहे। त्याचा एकदाच रस न गिळता तुम्ही हळुवारपणे थोडा थोडा करून त्याचा रस गिळायचा आहे। हे जे नागिलीचे पान आहे, हे जे विड्याचे पान आहे, यामध्ये कॅल्शियम आणि थायमिन हे जे दोन रसायन आहे, यामुळे आपल्या छातीमध्ये साठलेला जो कफ आहे तो कफ पातळ होण्यासाठी या पानाची आपल्याला मदत होत असते। व्हिटॅमिन सी आणि खनिजे या पानामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्याच्यामुळे आपल्या घशातील जे इन्फेक्शन आहे, जो आपल्याला वारंवार येणारा खोकला आहे, त्यावरती प्रतिबंधक म्हणून या पानाचा आपण या ठिकाणी वापर केलेला आहे। हा जो उपाय आहे तो अत्यंत साधा सोपा आणि कमी खर्चिक आणि अत्यंत इफेक्टिव्ह असा हा उपाय तुम्ही मित्रांनो, तुम्हाला सर्दी पडसं झाल्यानंतर हा उपाय नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जो काही अनुभव येईल कमेंट बॉक्समध्ये जरूर मला कळवा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करायला मात्र विसरू नका आणि आमचा चॅनल जर तुम्ही अद्यापपर्यंत जर सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जी बेल आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका। नवीन विषयासह नवीन व्हिडिओसह मी लवकरच येत आहे। तोपर्यंत धन्यवाद।